स्वच्छ भारत अभियानांतर्गत जिल्हा परिषद पाणी आणि स्वच्छता मिशन कक्षातर्फे नगरमध्ये 2 दिवसीय मासिक पाळी व्यवस्थापन कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत ग्रामीण भागात कार्यरत असलेल्या मासिक पाळी व्यवस्थापनाबाबत करावयाच्या जागृतीबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. स्वच्छ भारत अभियानांतर्गत जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्षाच्या वतीनं नगरमध्ये मासिक पाळी व्यवस्थापन या विषयावर 2 दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, विस्तार अधिकारी जयश्री कारले, सुभाष कराळे, दीपाली जाधव, अश्विनी जाधव, वैशाली खेडकर, किशोर म्हस्के, अमित भालेराव, राहुल झिने, प्रशांत जगताप आदी उपस्थित होते. कार्यशाळेत विस्तार अधिकारी, शिक्षण, आरोग्य विभागातील कर्मचारी, केंद्रप्रमुख महिला, पंचायत सांख्यिकी कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात आलंय. केंद्र आणि राज्य सरकारनं महिला आरोग्याच्या दृष्टीनं मासिक पाळी व्यवस्थापनाचा अतिशय महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेऊन जिल्हा परिषदेमार्फत ग्रामीण भागात त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. नगर जिल्ह्यातही सर्व किशोरवयीन मुली महिलांपर्यंत याचे महत्त्व पोहोचवण्याचं काम करण्यात येत आहे. यासाठी वेळोवेळी प्रशिक्षण वर्ग, कार्यशाळांचं आयोजन करण्यात येत आहे. यातून प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी मास्टर ट्रेनर तयार करण्यात येत आहे. मासिक पाळी व्यवस्थापनाबाबत सध्या समाजात मोठ्या प्रमाणात जागृती होत असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. आज केंद्र आणि राज्य शासनाने संचालित जो कार्यक्रम आहे मासिक पाळी व्यवस्थापन, विशेष करून शाळेतल्या किशोरवयीन मुली आणि इतर सर्व महिलांसाठी सुद्धा, तर त्याच्यातल्या दुसऱ्या टप्प्याचं प्रशिक्षण आज संपन्न होत आहे. ह्या प्रशिक्षणामध्ये आमचा एकच मुख्य उद्देश होता की आपल्या प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही काही मास्टर ट्रेनर्स तयार करतो, म्हणजे जे केंद्रप्रमुख असतील किंवा काही ग्रामसेविका, विस्तार अधिकारी, आरोग्याच्या आशा सेविका, ह्या सर्व महिलांना प्रशिक्षण द्यायचं आणि त्यांनी त्याच्यानंतर केंद्र स्तरावर जाऊन तिथल्या शिक्षक किंवा शिक्षिकांना प्रशिक्षित करायचं, की जेणेकरून मुलींपर्यंत आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा पोहोचता येईल आणि मुलींना मासिक पाळीचं व्यवस्थापन समजून त्यांना त्यांच्या अडचणी दूर करून इमोशनली आणि मेंटली स्टेबल सगळ्यात पहिल्यांदा करणं, की जेणेकरून त्यांच्या मनात याच्याबद्दल काही आडपडदा कुठल्याही प्रकारचा राहणार नाही, त्याच्यासाठी आज हे प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि या प्रशिक्षणामधून जी चर्चा झाली सर्व महिला अधिकाऱ्यांबरोबर, तर त्या प्रशिक्षणामधून त्यांनी एकच सांगितलेलं आहे की पुढच्या आठवड्यापर्यंत ते सर्व माहिती घेऊन किती शाळा कव्हर झालेल्या आहेत, किती ठिकाणी प्रशिक्षित शिक्षक आहेत आणि किती ठिकाणी नाही आहेत, तर ती सर्व माहिती संकलित करून आपल्याला पुढच्या टप्प्यातही प्रशिक्षणं घ्यायची, आणि ती प्रशिक्षणं झाली की मग प्रत्येक तालुक्यात केंद्र स्तरावर परत तिथं प्रशिक्षण घेऊ. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जिल्हा परिषदेचा स्वच्छता आणि पाणी पुरवठा विभागाच्या वतीने किशोरवयीन विद्यार्थिनींचे जे मासिक पाळी व्यवस्थापन आहे त्याचे 2 दिवसीय प्रशिक्षणाचे काल आणि आज आयोजन करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषदेमार्फत हा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि अतिशय उपयुक्त असा उपक्रम राबविला जात आहे. मागच्या वर्षी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषदेमधल्या ज्या उच्च प्राथमिक शाळा आहेत त्यांच्या सर्व शिक्षिकांचे या बाबतीतले प्रशिक्षण झालेले आहे. यावर्षी प्रथम टप्प्यामध्ये पर्यवेक्षण यंत्रणेमधले विस्तार अधिकारी शिक्षण, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत, विस्तार अधिकारी आरोग्य, ग्रामसेविका, आशा वर्कर या सर्वांचे संयुक्त असे 2 दिवसीय प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेले आहे. जिल्हा परिषदेचा असा मानस आहे की मागच्या वर्षी जे प्रशिक्षित झालेल्या शिक्षिका आहेत आणि यावर्षी पर्यवेक्षण यंत्रणेमधले प्रशिक्षित झालेले अधिकारी या सर्वांनी मिळून तालुका स्तरावर जाऊन प्रत्येक माध्यमिक शाळेमधील आणि उच्च प्राथमिक शाळेमधील शिक्षिका यांना नव्याने आणखी एकदा प्रशिक्षण द्यावयाचे आहे आणि त्यांच्या माध्यमातून जिल्हाभरातील सर्व किशोरवयीन मुली आणि त्यांच्या माता यांना मासिक पाळी व्यवस्थापन आणि त्या बाबतीत घ्यावयाची सर्व काळजी या दृष्टीने प्रशिक्षित करावयाचे आहे. या उपक्रमांमध्ये सर्व महिला अतिशय उत्साहाने सहभागी होतील आणि आपल्या विद्यार्थिनींचे आरोग्य अधिकाधिक चांगले राहण्यासाठी प्रयत्नशील राहतील यात मला अजिबात शंका वाटत नाही. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.